सेवा पालकी सोहला समिति नागपुर व राम रोटी अन्नदान प्रतिष्ठान पारक सिंघा द्वारा अनुसुईया माता की पालकी 11 से 18 फरवरी तक मनाई जाएगी, जिसमें नागपुर से अनुसुईया माता की पालकी 16 फरवरी को सुबह 5 बजे पालकी यात्रा का आयोजन लाखड़ी पुल से निकलकर अनुसुईया माता मंदिर पारक सिंघा के लिए निकलेगी। ऐसी जानकारी आयोजित पत्र परिषद के दौरान लाहौनजी इंगले द्वारा दी गई है। विशेष आकर्षक माता का भव्य रथ बनाया जा रहा है। पालकी समापन पर महाप्रसाद का आयोजन किया गया, जिसमें प्रसिद्ध ऑडियो वीडियो गायक कोमल निनावे उदय कुमार खड़से के साथ लाइव कार्यक्रम होगा। इस पालकी यात्रा में केंद्रीय मंत्री नितिन गडकरी, मोहन मते, प्रवीण दटके, विकास कुमारी, कृष्णा खोपड़े, चरण सिंह ठाकुर अध्यक्ष पारट सिंगा मंदिर, गिरीश व्यास, श्रीकांत आगलावे, दयाशंकर तिवारी, किशोर पालानदुरकर अध्यक्ष मध्य नागपुर, पप्पू पांसे, धर्मा रमाणी, गुलशन मुनिया, संजय जगताप आदि का समावेश रहेगा। इसमें अनेक भक्तगण शामिल होंगे। इस पालकी कार्यक्रम के आयोजक सर्वश्री लाहून इंगले, राजवान खेड़े, अमोल सनेश्वर, सतीश पवार, राजू रंगमानी, सौरभ इंगले, गणेश खड़से, कविता इंगले, उदय खड़से, बंडू अनिल डोंगरे, रोहन सन्नेश्वर, राहुल बोंद्रे, श्याम चंदेल, नितिन सालवे, देवेंद्र वानखड़े, आकाश खड़से, राजू सनेश्वर, माधवराव हटेकर, सुनील डोंगरे, विक्की वानखेड़े आदि का समावेश है। अशा पद्धतीचा राहते मैडम जी का आपला पालखी सोहळ्याचा अनसूया माता मंदिर पासून पालखी निघते आणि अभिषेक पूजन होऊन मायबाई त्याच्यामध्ये तयार होऊन बसते पालखीमध्ये आणि ते पालखी आपण भक्त लोक सगळे आपल्या कांद्यावर घेतात आणि ढोल ताशे नगारे बँड पार्टी पथक रथ असा एक हर्ष उल्लास सोबत एक पद वारी निघते आणि ते पूर्ण नागपूरचं भ्रमण करत पारट सिंघाकरिता निघते। पालखीमध्ये मागचा याचा पहिले 3 ते 4 हजार पब्लिक पायदळ चालत होते। आमच्याकडे सर्वे आहे। पालखी सोहळ्याचं गडकरी साहेबांनी आश्वासन दिलं आहे का मी नक्की तुमचा पालखीचं दर्शन घ्यायला येतो। उद्घाटनाला म्हणता नाही येत मॅडम जी, चुकून बोलतो मी, म्हणे दर्शनाला येईल पर नक्की येतो। मी नागपूरला असलो की 100% येणार असे साहेबांनी हमी दिलेली आहे। आणि तसे आमचे दुकानाच्या बाजूलाच गिरीशजी व्यास राहते, ते नेहमी राहतात, 5 वर्षापासून ते नेहमी सतत तिथे पूजनाकरिता येतात। विकासजी कुमारे मध्य नागपूरचे आमदार आहे, ते सुद्धा उपस्थित राहतील। आमचे दयाशंकरजी तिवारी ते आपल्या हंसापुरीवरून नेहमी दर्शन करायचं आणि पूजा करायचे, पर यावेळेस त्यांनी बी हमी दिली की मी तुमचा बळकत चौकाला पोचतो आणि तिथचं बळकत चौक मित्र परिवार श्रीकांतजी आगलावे, पप्पूजी पानसे, द्वारका वॉटर पार्कचे आमचे परममित्र धरमदासजी रामानी, गुलशनजी मुनिया राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष असे खूपसे लोक आहे, त्यांची उपस्थिती तिथे बळकत चौकामध्ये 6 ते 7:30 राहणार आहे। कॅमेरा पर्सन राजकुमार मोहर के साथ क्षितिजा देशमुख, BCN न्यूज नागपूर।